are played not by the judiciary. The games are played by the BJP government, and especially the Chief Minister who is heading the Home Ministry. Today, being the 10th day, see, he had made these utterances, derogatory statements on the 1st in Bicholim. It was the job of the department, that is Home Ministry, to just get him right away. आणि जेन्ना कंप्लेन्स विच हॅड कम साबार गोंयच्या लोकांनी कंप्लेन्स जेन्ना दिल्ले ते FIR करपाची ड्युटी आशिल्ली ते रिस्पेक्टेड पुलीस स्टेशनाचे. बट वॉट सेड एंड डन, इट वॉज माय कॉल एंड देन पीपल केम एंड वी फोर्स्ड टू Sunita Bai, that is SP, and then the letter was sent to Bicholi and on our call. So आज एंटिसिपेटरी बेल एप्लिकेशन जी रिजेक्ट जाल्ली सुभाष वेलिंगकर ती आज हायकोर्टांत आयिल्ली. सो हायकोर्टांत आज तांणी सबमिशन केलें की आय विल जॉइन इन्वेस्टिगेशन म्हणून एज पर नोटीस. स्टेट हॅज सेड दॅट इफ इज जॉयनिंग इन्वेस्टिगेशन देन देर इज नो क्वेश्चन ऑफ अरेस्ट. जज ऑल्सो आस्क्ड द क्वेश्चन की ताका पयली जी नोटीस सर्व केल्ली ती केन्ना सर्व केल्ली काय म्हणून, आनी ती नोटीस सर्व केल्या उपरांत स्टेटान आनी कितें स्टेप्स घेतले हे प्रश्न विचारिल्ले. बेल रिजेक्ट जाल्या उपरांत अंडर 35 जे सेक्शन आसा त्या अंडर ताका नोटीस जी इश्यू जाल्ली ताजे जर नॉन कम्प्लायन्स आसा जाल्यार देन दे हॅव टू मूव JMFC टू सीक परमिशन फॉर हिज अरेस्ट. दॅट स्टेट हॅज नॉट डन. आज सुभाष वेलिंगकरनी जी एंटिसिपेटरी बेल फाईल केली होती ती आज हायकोर्ट समोर आली. तेव्हा आणखी 4 जणांनी इंटरव्ह्युनर ॲप्लिकेशन फाईल केले, पण त्यांची ॲप्लिकेशनला ऐकून न घेता स्टेटने आज बाजू मांडताना सांगितलं की त्यांना त्यांची इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे, त्यांचे इंटरोगेशन करायचं आहे, त्यामुळे त्यांची गरज आहे. तर पॅटिशनरचे वकील होते सुरेश लोटलीकर, त्यांनी सांगितलं की ॲज पर द नोटीस ते त्यांना अरेस्ट करू शकत नाही. ते त्या नोटिसीप्रमाणे पोलीस स्टेशनला येऊन कम्प्लाय करायला तयार आहेत. त्यामुळे कोर्टानं सांगितलं की ती ज्या नोटिसीप्रमाणे त्यांना अटक करण्याची काही गरज नाही, त्यामुळे ते पोलीस स्टेशनमध्ये इन्व्हेस्टिगेशनसाठी उपस्थित राहतील. त्यामुळे ही आता मॅटर येत्या 15 ऑक्टोबरला सुनावणीसाठी ठेवली आहे. त्यावेळी त्या इंटरव्ह्यूची बाजू ऐकून घेतली जाणार आहे. त्यामुळे आज संध्याकाळी 5 वाजता सुभाष वेलिंगकर हे पोलीस स्टेशनवर उपस्थित राहतील अशी माहिती त्यांच्या वकिलांनी कोर्टाला दिली आहे. त्यानुसार पुढील इन्व्हेस्टिगेशन होईल. दिवचल पोलीस स्टेशनान उपस्थित रावन आपली बाजू मांडपाची, त्या टायमार तांकां अरेस्ट जावची ना इतलो मातसो तांकां दिलासो हायकोर्टान दिल्लो आसा. पूण आतां ती जे कितें उतरां जे कितें बाजू मांडटले त्याच्या उपरांत फुडलो प्रोसिजर जातलो आणि 15 ऑक्टोबर ह्या दिसा ही केसीची फुडली सुनावणी जी आसा ती हायकोर्टान दवरलेली आसा. गोमंतक TV खातीर हांव विनायक सामंत, म्हाज्या वांगडा म्हाजे कलीग वर्षा आश्वेकर, हेच्या वांगडा तुमी पळयत रावात गोमंतक TV.